थोडी भूक लागली, काहीतरी बनव ना. चल आपण कधी नाश्त्याला नवीन बनवू. काय बनवते? आज मी बनवणार आहे मोनॅको बिस्किटपासून चीजी मोनाको स्नॅक्स. ओके चालेल. वाव मस्त. काय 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 लागतं त्याला? आपल्याला लागणार आहे मोनॅको बिस्किट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि चाट मसाला, कोथिंबीर बारीक केलेली, बारीक शेव आणि चीज, टोमॅटो सॉस. मोनॅको बिस्किट सजवण्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य काढलेलं आहे ते आपण हे बाउलमध्ये मिक्स करून घेऊ. पहिले घेऊ आपण कांदा. असं जसं लागलं त्या हिशोबाने थोडं थोडं घ्यायचं. पहिले आपण कांदा घेतला. आता टमाटर, शिमला मिरची, चाट मसाला, 1 चम्मचभर असं चाट मसाला टाकू द्यायचं. कोथिंबीर डेकोरेट करायला पण आपल्याला वरती कोथिंबीर लागेल म्हणून ही साईडला ठेवली थोडी. हे आता एकदम व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊ. हे छानपैकी असं मिक्स झालं की आपण मग बिस्किटवर डेकोरेट करू व्यवस्थित. हे पण छानपैकी आपलं व्यवस्थित मिक्स होऊन गेलं आहे. आता आपण हे बिस्किट सजवण्याची सुरुवात करू. असं आपण 5 बोटांनी एकदम व्यवस्थित असं हळूहळू सगळं व्यवस्थित ठेवायचा मसाला. हे छानपैकी असं, हे लहान मुलांना तर खूप आवडतं. असं मग छानपैकी दिसतं ना, कलरफुल. आता आपण त्याच्यावर बारीक शेव टाकू. असे छानपैकी व्यवस्थित बारीक शेव टाकून देऊ. आता त्याच्यावर असं कोथिंबीर असं व्यवस्थित डेकोरेट करून घेऊ छानपैकी. हे स्नॅक्स लहान मुलं एकदम आवडीने व्यवस्थित खातात. आता त्याच्यावर आपण टोमॅटो सॉस टाकू. आपल्याला जसं लागेल त्या हिशोबाने टाकायचं, कमी जास्त या प्रमाणात मी टाकते. असं व्यवस्थित सगळ्या बिस्किटवर टोमॅटो सॉस मी टाकलं. आता त्याच्यावर असं बिस्किटवर चीज हळूहळू असं किसून टाकायचं. असं बिस्किटवर असं चीज किसून टाकायचं व्यवस्थित. सगळ्या बिस्किटवर व्यवस्थित लागायला पाहिजे. हे आता थोडंसं टेस्टच्या हिशोबाने वरतून असं चाट मसाला लावायचा. हे आता आपलं झालेलं आहे चीजी मोनॅको स्नॅक्स. हे कसं लहान मुलांना आवडतं. 5 मिनिटात झटपट आपण करून देऊ शकतो.